चला तर मुलांनो, आज आपण रेनबोचं ड्रॉइंग करायला शिकणार आहोत. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की अगदी सोप्या पद्धतीने रेनबोचं ड्रॉइंग म्हणजे इंद्रधनुष्याचं ड्रॉइंग आणि कलरिंग अगदी छानशा पद्धतीने कसे करायचे ते. चला तर मग सुरुवात करूया. हा तुम्ही पाहत असताल पेपर, तर कधीही लक्षात ठेवायचं जो पण तुम्ही ड्रॉइंग करणार आहात ते पेपरच्या शक्यतो मधोमधच घ्यायचं आणि ड्रॉइंग हे मोठं काढायचं, म्हणजे ते दिसायला ही छान दिसतं आणि कलरही छान पद्धतीने करता येतो. पेन्सिल नेहमी पाठीमागे पकडायची. आणि आता रेनबो शक्यतो कुठे असतो? ढगांमध्ये, बरोबर की नाही? तर मग आपण एक छोटासा ढग काढूया इथे. बघा किती सोप्या पद्धतीने ढग काढलेला आहे. कारण ढगाचा आकार हा तुम्ही फक्त असा पद्धतीने केला की ढग तयार होतो. वेगवेगळा आकार आहे असं जरुरी नाहीये की तसाच आकार पाहिजे, त्याच्यामुळे त्याचा काहीही विचार करायचा नाही. हे बघा, आता रॅन्डमली मी काढलेला आहे इथून इथपर्यंत एक लाईन जॉईन केलेली आहे. आता किती रंग असतात त्याच्यामध्ये? 7 रंग असतात, पण आपल्याला रेषा काढताना 8 काढायच्या आहेत. हे बघा, एक झाली, मग आता ही दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी. आता बघा हा, 1 2 3 4 5 6 7 रंग झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की आपले लाईन्स ड्रॉ करून झालेले आहेत. आता एक आणखीन महत्वाची गोष्ट की समजा तुम्ही लाईन ड्रॉ करताना एखादी लाईन जवळ आली, एखाद्या लाईन मध्ये खूप मोठं डिस्टन्स झालं, तरीही घाबरायची गरज नाही. तुम्ही अशा वेळेला ना ते तुम्ही इरेज करून पुन्हा ड्रॉ करू शकता. त्याच्यासाठी काय करावं लागतं, कधीही ड्रॉइंग करताना हलक्या हाताने ड्रॉइंग करायचं, म्हणजे तुमची पेन्सिलही आरामशीर चालायला हवी. प्रेस करायची नाही, त्याला दाबायची नाही. मग तुम्ही इरेज केलं तरी देखील ती लाईन खाली दिसून येत नाही आणि छानशी इरेज होतं. ठीक आहे, कारण बघा ज्यावेळेला इंद्रधनुष्य दिसतो त्यावेळेला थोडस ऊन पडलेलं असतं, म्हणजे अगदी पाऊस चालू असताना नाही दिसत, थोडासा उजेड असतो. त्याच्यामुळे मग आपण त्याचं दाखवणार आहोत. ठीक आहे, आता हे सगळं ड्रॉइंग झालं छानशी. ह्याला आपण आता ब्लॅक स्केच पेनने आउटलाईन करूया आणि त्याच्यानंतर लगेच आपण ह्याला कलरिंग करूया. ड्रॉइंग पूर्ण झालेलं अशा 2 पद्धतीने मी एक अजूनही इथे एक क्लाउड काढून घेतलेला आहे आणि इथं सूर्य दाखवलेला आहे. रोज तो पाहतो आहे आणि छानसं इंद्रधनुष्य आपलं ड्रॉइंग करून झालेलं आहे. आता आपण ह्याला कलरिंग करायचे, पण त्याच्या अगोदर आपण ह्याला एक आउटलाईन करून घेणार आहोत. माझ्याकडे ब्लॅक स्केच पेन आहे. आउटलाईन करताना सुरुवातीला ह्या बॉर्डरला आउटलाईन करायची आणि नंतर आतपर्यंत. चला तर मग करूया. चला तर मग आता आपण कलरिंगला सुरुवात करूया. तर आता मी ज्यावेळेला शाळेमध्ये होते ना, त्यावेळेला आम्हाला छानशी काय सांगितलेली आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी की इंद्रधनुष्याचा रंग कसा लक्षात ठेवायचा. तर तांबडा, नारंगी, पिवळा. तर ता, ना, पी, ही, मी, जा. तर हे बघा, हे सगळे कलर त्याच ऑर्डर मध्ये आहेत, तर त्याप्रमाणेही तुम्ही लक्षात ठेवू शकता. सुरुवातीला लाल असतो, हे आरामशीर लक्षात राहील. तर ता म्हणजेच तांबडा. आता कलरिंग करताना कसा करायचा, तर ज्या वेळेला तुम्ही स्केच पेनने आउटलाईन करता त्यावेळेला हे बघा त्याच्या आतमध्ये आणि ह्या लाईनच्या आतमध्ये ही आउटलाईन करताना काळजीपूर्वक करायची. त्याच्यानंतर आतमध्ये कलर भरताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर मी सगळीकडे सगळे कलर भरताना आतमध्ये आउटलाईन करून घेणार आहे आणि नंतर आतमध्ये कलर भरणार आहे.
तुम्ही सगळे पाहू शकता का की हा रेड मी पूर्ण केलेला आहे, याच्यामध्ये व्हाईट कुठेही सोडलेला नाहीये. अशाच पद्धतीने आता मी याच्यानंतर हा ऑरेंज करणार आहे. ऑरेंज नंतर येतो तो पिवळा म्हणजेच येलो, नंतर येतो तो ग्रीन म्हणजेच हिरवा, नंतर येतो तो निळा, हा तो इंडिगो आणि हा व्हाईट. तर अशा पद्धतीने आता मी हे सगळे कलर करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी ज्यावेळेला अशी व्हिडिओ करते त्यावेळेला माझ्या मुलालाही खूप इंटरेस्ट असतो आणि मग तोही माझ्या बाजूला बसतो, त्यालाही कलरिंग करायचं असतं. मग आता मी कलर करताना तोही माझ्यासोबत करत आहे. बघा आता हा असं रेनबोचा कलर झाल्यानंतर किती आकर्षक आणि अगदी छान दिसत आहे. तर हे सगळं आपलं झालेलं आता क्लाउडसाठी पहिली गोष्ट तर ह्याच्यासाठी कोणते कलर वापरायचे, तर तुम्ही डॉम्स, कॅमलिन असे कलर वापरू शकता. आणि हे पहिली दुसरीच्या मुलांसाठी अगदी परफेक्ट ड्रॉइंग आहे, शिकण्यासाठी, त्यांच्यामध्ये आवड निर्माण करण्यासाठी. आता मी क्लाउड करत आहे. माझ्याकडे कलर बॉक्स मोठा आहे, म्हणजे 50 शेड्सचा कलर बॉक्स असल्यामुळे माझ्याकडे शेड्स देखील आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एकच ग्रे कलर क्लाउडसाठी वापरू शकता. आता याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते लहान मुलांसाठी देखील तुम्ही कसं छानसं शेडिंग करू शकता. तर सुरुवातीला त्यांना हे असं आतमधून आउटलाईन करून घ्यायला सांगायचं. घरच्या घरी छानसं शिकता येण्यासारखे ड्रॉइंग आणि कलरिंग मी व्हिडिओ टाकणार आहे. पहिल्यांदा मी आतमधून अशी आउटलाईन करून घेतली, फक्त सिंपल, आणि त्याच्यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये, म्हणजे फक्त स्लिपिंग केलं तर स्लिपिंग, अशा पद्धतीने जर फक्त हलक्या हाताने, थोडंच हलक्या हाताने असं जर भरलं तर एक वेगळ्या प्रकारचं शेडिंगही दिसतं याच्यामध्ये. आणि थोडंसं आणखी चांगलं पद्धतीचं काम जे म्हणतो ते ह्याच्यामध्ये दिसून येतं, फक्त प्लेन कलरच्या ऐवजी हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे, झटकीपट होणार आहे. अशाच पद्धतीने मी आता हे आणि हे क्लाउड करून घेणार आहे. हा व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की शेवटी पूर्ण ड्रॉइंग कलरिंग झाल्यानंतर ड्रॉइंग आणि हे पिक्चर ओव्हरऑल आपलं जे ड्रॉइंग आहे ते किती आकर्षक दिसतं. मुलांमध्ये कलरिंगची आवड निर्माण करण्यासाठी वगैरे खूप हेल्पफुल व्हिडिओ असा हा बनतोय.
पद्धतीने क्लाउड्स पूर्ण केलेले आहे. आता आपण जो येलो कलर दिला होता तो किंवा त्याच्यापेक्षा मधला एक शेड असतो त्याला आपण डीप येलो असं म्हणतो, म्हणजे मँगो कलर, तर तो देखील तुम्ही देऊ शकता. छान दिसतो तो हे कलर. कलरिंग करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आउटलाईनच्या बाहेर जायचं नाही. सुरुवातीला थोडा वेळ लागतो, नंतर छानसं जमतं. ज्या वेळेला कलर करताना हे जे एजेस येतात त्याचा वापर केला तर आउटलाईनच्या बाहेर कलर जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी वेगळ्या पद्धतीने आणि छान दिसतं. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली शेडिंग पॅटर्न आहे. जर तुम्हाला प्लेन पाहिजे असेल तर तुम्ही फिंगरने किंवा जर लहान मुलं असतील तर कॉटनचा एखादा तुकडा दिला तुम्ही तर त्याने देखील छानसं मिक्सिंग करू शकता आणि मग त्याचं लुक पुन्हा तुम्ही बघू शकता की वेगळ्या पद्धतीने दिसेल. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी काही क्षणात हे पूर्ण होतं. तर अशा पद्धतीने आज आपलं रेनबो हे मस्त असं कलरिंग आणि ड्रॉइंग पूर्ण झालेलं आहे. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.